नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे। आज आपण शंकरपाळ्याची रेसिपी बघणार आहोत। आता या रेसिपीला आपण सुरुवात करूया। यासाठी लागणारे साहित्य पहिलं बघूया। हा 1 किलो मैदा घेतलाय आणि एकदम सपाट वाटी असा बारीक एकदम रवा आहे तो घेतलाय। आपण रवा आणि मैदा मिक्स करणार आहोत। आपण 1 किलो मैद्याला अर्धा किलो पिठी साखर वापरणार आहोत आणि साजूक तूप घेतले अर्धी वाटी। तसं मी हे सगळं साहित्य खाली पॅराग्राफ मध्ये टाकणार आहे। आता आपण पहिली साखर वितळून घेऊ पाण्यामध्ये। 1 ग्लास भर पाणी घेतले एवढं पीठ मळण्यासाठी आणि ते परफेक्ट आहे माप। आणि आता पाणी थोडंसं गरम करून आपण पिठी साखर टाकून घेऊया। पिठी साखर टाकली की एकसारखं हलवून आपण ही साखर पूर्णपणे पाण्यात वितळून घ्यायची। साखरेची कुठं गाठ राहिली नाही पाहिजे म्हणून सारखं एकसारखं हलवून घेऊन न उकळी येऊन देताच आपल्याला ही साखर वितळून घ्यायची। आता आपली साखर जवळजवळ पूर्णपणे वितळूनच झाली। आता साखर पूर्ण वितळून झाली। गॅस बंद करून घेऊया आणि ते पाणी थंड करायला ठेवूया। तोपर्यंत आपण मोहन तयार करायला घेऊया। पॅन मध्ये आपण अर्धी वाटी जे साजूक तूप घेतलं होतं ते बारीक गॅसवर एकदम कडकडीत मोहन होईल असं तापून घ्यायचंय गरम करून। आपल्याला ते साखरेचं पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचंय, कोमट वापरायचं नाहीये। आता ते मोहन आपलं तयार झालं। आपण ते रवा आणि मैदा मिक्स केला होता त्यामध्ये घालून घेऊया। एकदम कडकडीत फोडणी मस्त झाली आहे साजूक तुपाची। यामुळे आपला मैदा एकदम फुलला जातो, असा फुगतो आणि शंकरपाळे एकदम लेअर मध्ये असे मस्त खुसखुशीत होतात। आपल्याला याला सोडा वापरायची बिलकुल गरज येत नाही तूप असल्यामुळे। आणि शक्यतो 1 किलो मैद्यासाठी आपल्याला 200 ग्रॅम तूप एकदम परफेक्ट माप आहे। याच्यापेक्षा जर जादा थोडंसं जर तूप झालं तर आपण ते तळताना शंकरपाळे पूर्णपणे वितळायची शक्यता असते। आता आपण जे मोहन घातलं होतं ते सगळ्या पिठाला एकदम व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया। सगळीकडे त्या पिठाला साजूक तूप लागेल असं गरम असतं ते मस्त। मग रवा वेगळा होतो, याच्यामुळे चव पण चांगली येते थोडंसं गरम असल्यामुळे। आता आपण हे पिठाला सगळं मोहन एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलंय। आता तोपर्यंत आपलं साखरेचं पाणी पूर्णपणे थंड झालं एकदम। आता आपण ते थोडं थोडं करून मिक्स करून आपलं शंकरपाळ्याचं पीठ मळायला सुरुवात करूया। थोडं थोडं पाणी ॲड करूनच मळून घ्यायचंय। एकदम टाकलं तर अचानक मध्ये पातळ होऊ शकतं पीठ। आता हे पीठ मळताना आपल्याला रवा असल्यामुळे जादा बरोबर ॲडजस्ट होतं हे साखरेचं पाणी। थोडंसं पातळ झालं तरी पटकन रवा ते पाणी शोषून घेतो। आणि हे पीठ भिजवताना आपण गव्हाच्या पिठासारखं भिजवलं तरी चालेल, कारण 1-1.5 तास आपण जर भिजवलं पीठ तर मस्त असं कडक बनतं एकदम आणि रवा पण व्यवस्थित वितळून जातो, फुगला जातो त्यात। तुम्ही फक्त नुसते मैद्याचे सुद्धा असे शंकरपाळे बनवू शकता, पण रव्यामुळे आपण जेव्हा शंकरपाळे खातो तेव्हा ते टाळूला बिलकुल चिकटलं जात नाही, म्हणून रवा मिक्स करूया थोडासा। आता आपण सगळं साखरेचं पाणी वापरून घेतलं याच्यामध्ये आणि आता परत आपण हे पीठ शक्यतो 10 ते 15 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं एकसारखं। जेवढं आपण व्यवस्थित पीठ मळून घेऊ तेवढं छान शंकरपाळे फुगतात, एकदम मऊ होतात।
नंतर आत्ता जर आपण चांगलं पीठ मळलं तर नंतर आपल्याला हे पीठ ठेचून घ्यायची बिलकुल गरज येत नाही. आता आपण हे पीठ व्यवस्थित असं एकदम मळून जवळजवळ 1 ते 1.5 तास असं भिजत ठेवूया, म्हणजे व्यवस्थित भिजलं जातं. आता आपलं पीठ जवळजवळ पूर्णपणे मळून होतं आलंय. मस्तपैकी पीठ तयार आहे. आता आपण एका बाउलमध्ये ते व्यवस्थित ठेवून झाकून ठेवून देऊ एका साईडला. आता आपण ते भिजवलेलं पीठ घेऊन त्यातला एक छोटासा गोळा घेऊया. पोळपाटावर परत थोडासा हातानेच मळून गोल आकारात करून आपली लाटी लाटायला सुरुवात करू. पोळीसारखी आपण ही लाटी लाटून घ्यायची आहे, पण जादा जाड पण नाही पातळ नाही, एकदम मिडियम आकाराची, जेणेकरून शंकरपाळा व्यवस्थित भाजला जातो. जादा जाड झालं की आतून भाजायची शक्यता कमी असते आणि जादा जाड होतो, फुगतो पण तो. तर आता आपण पोळी लाटून घेऊया. हे पीठ भिजवण्याला जादा महत्त्व आहे. जेवढं तुम्ही छान भिजवाल तेवढे पुढचे शंकरपाळे एकदम छान लेअरमध्ये निघतात. आता आपली ही पोळी पूर्णपणे लाटूनच झाली आहे. तुम्ही बघू शकता या पोळीचा आकार एकदम जाड पण नाही आणि पातळ पण नाही आहे, मीडियम आकाराची ठेवली आहे. आता आपण सुरीने व्यवस्थित कापून घेऊया. सुरीऐवजी तुम्ही करंजीचं सारण भरतो आणि जे करंजी कापतो त्याच्या चमच्याने कापू शकता, छान डिझाईन येते. आता साईडच्या कडा आपण काढून घेऊया, एका साईडला टाकून व्यवस्थित चौकोन आकारमध्ये आपण आता शंकरपाळे कापून घेऊया. आता चौकोन आकारमध्ये आपण कापून घेतले. तोपर्यंत मी तेल तापून घेतलं होतं बारीक गॅसवर एकदम. आता ही शंकरपाळे तळताना आपल्याला गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे. आता शंकरपाळे आपण तेलात टाकून घेऊया. तेलात टाकल्या बिलकुल हलवायचे नाही शंकरपाळे. ते 1 ते 2 मिनटं तसेच ठेवायचे, मग आपोआप एक एक करत ते बरोबर सुट्टे होतात आणि विरघळत नाही पहिली गोष्ट तर. मग थोडीशी वरती आली की खालीवर करून एकसारखं त्याला सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. शक्यतो सोनेरी रंग होण्यापेक्षा थोडासा कमी बदामी कलर झाला की आपल्याला शंकरपाळे काढून घ्यायचेत. आता बघा तुम्ही, मस्त शंकरपाळ्याला लेअर पण आलेत, छान फुगलेत. खूप मध्यम आकाराची लाटी होती पण शंकरपाळा एकदम जाड झालाय फुगून आणि एकदम खास खुसखुशीत असे एकदम चवदार, एकदम परफेक्ट प्रमाणात होतात. तर तुम्ही हे नक्की करून बघा या पद्धतीने रेसिपी. आता आपले शंकरपाळे जवळजवळ पूर्णपणे तळूनच झाले. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तेल पूर्णपणे असं व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे, म्हणजे जादा तेलकट राहत नाही. शंकरपाळे प्लेटमध्ये काढले. आपले शंकरपाळे आता जवळजवळ पूर्णपणे तयारच आहे खाण्यासाठी. तुम्ही नक्की या पद्धतीने बनवा आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बनून झाल्यानंतर कसे झालेत, आवडले तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका.
तुम्ही बघू शकता आता आपण शंकरपाळे पूर्णपणे व्यवस्थित तळून घेतले. असे करून आपण सगळे ह्याच पद्धतीने तळून घ्यायचे, पण बारीक गॅसवर, आणि जाड कढई वापरायची. सर्वात महत्त्वाचं मस्त लेअर आले. आणि एक शंकरपाळा तोडूनही दाखवते, मस्त पटकन खुसखुशीत तुटला जातोय. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.